चाहे कोई मुझे चुंगली कहे, घराची इज्जत मुलींच्या हातात असते आणि प्रॉपर्टीचे पेपर नालायकाच्या हातात. अगं बाय माझा पिंट्या विना रंगाचं नाही अगं बाय, अगं बाय, अगं बाय. कानू विना रंगाचं नाही. गोऱ्या रंगावर तर सारी दुनिया फिदा आहे, पण आपल्याला सावळा रंग पाहिजे. कपाळावर गंध आणि अंगावर साडी पाहिजे. हातात बांगड्याचा चुडा आणि मग कसा दिसेल या वाघाचा जोडा. Excuse me, ma'am. Actually, my name is Suraj. What's your good name? अनुष्का. Do you love wearing bracelets, right? Like you love wearing bracelets. Actually, I wanted to tell you that in the world of bracelets, मला तुझ्या हातामध्ये आपल्या लग्नाचा चुडा बघायचा आहे. रुजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान झाली. और कुछ ना जानू, बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या